वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशा आहात तुम्ही सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लहान बाळासाठी पौष्टिक अशी घरगुती खिमटी. तर ही खिमटी कशी बनवली जाते याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी माझ्या बाळासाठी जी खिमटी बनवते ती कशा पद्धतीने बनवते तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. बाळाला 6 महिने कंप्लीट झाल्यावर सॉलिड फूड चालू करायचं असतं आणि डॉक्टर आपल्याला सांगतात की 6 महिने झाल्यानंतर आपण आपल्या बाळाला सॉलिड फूड देऊ शकतो. तर हे सॉलिड फूड जास्तीत जास्त घरगुती असेल, होममेड असेल तर खूप चांगलं आहे. म्हणूनच होममेड सेरेलेक्सची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ही जी खिमटी आहे ही बाळासाठी खूप पौष्टिक असते. तर ही जी खिमटीची रेसिपी आहे ती आपल्याला रोज रोज बनवायची गरज नाही आहे. त्याची पावडर आपल्याला बनवून एका डब्यामध्ये बंद करून आपण 10 दिवस तरी ती यूज करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा साहित्य बघूया. इथे मी घेतले आहेत मूग डाळ 1 छोटी वाटी आणि हे मी गावठी तांदूळ यूज केले आहेत 1 छोटी वाटी. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे बदाम आणि खारीक. आणि ह्याची जी क्वांटिटी आहे तुम्हाला जेवढी हवी त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता ह्या सर्व गोष्टी मी 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घेते आणि धुवून झाल्यावर ते एका चाळणीमध्ये काढून सगळं पाणी आहे ते गाळून टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला एका कापडावर घेऊन छान सुकवून घ्यायचं आहे. त्यातले जे पाणी आहे ते सगळं सुकलं की त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकून सर्व गोष्टी आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तूप जे आहे ते तुम्ही नंतर टाकलात तरी चालेल, म्हणजे जेव्हा आपण खिमटी शिजवतो त्याच्यामध्ये जरी तूप टाकलं तरी चालेल. आता ह्या सर्व गोष्टी थंड झाल्यावर मी बारीक त्याची पूड करून घेते. एकदा का मी ह्याची बारीक पूड केली की त्यानंतर एका मी स्टीलच्या डब्यामध्ये बंद करून ते फ्रीजमध्ये ठेवते आणि ते मी पुढचे 10 ते 15 दिवस माझ्या बाळासाठी यूज करते. तर ही खिमटीची पावडर शिजवण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा खिमटी पावडर टाकून थोडंसं तूप टाकून चांगलं शिजवायचं. अशा पद्धतीने आपली खिमटी आहे ती रेडी होते.